नाभिक समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या अकलेची दिवाळखोरी स्पष्ट करून समाजाचा अपमान केला आहे. त्यामुळे विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस यांचा नाभिक समाज जाहीर निषेध करीत असून मुख्यमंत्र्यांनी नाभिक समाज बांधवांची जाहीर माफी मागावी, अन्यथा समाजाला लोकशाही मार्गाने आंदोलनाची भूमिका स्वीकारावी लागेल व त्यामुळे होणाऱ्या परिणामास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार राहतील. पारस उर्फ भीमा जिल्ह्यातील दौड येथे पार पडलेल्या सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समाजाबद्दल बोलताना म्हणाले की एक नावी चार पाच ग्राहक आले तर अर्धी दाढी करून दुसरे ग्राहक करतो व तिसरा पडून जाऊ नये म्हणून त्याची शेंडी कापतो. अशा प्रकारे नाभिक समाजाचा अपमान केला असून त्याचप्रमाणे मागील सरकारने आपली कामे अर्धवट केलेली आहे असे वक्तव्य केलेले तत्कालीन सरकारवर टीका करणाऱ्यांच्या मुख्यमंत्र्यांची नाभिक समाजावर टीका करून सर्व नाभिक समाजाचा अपमान करून नाभिक समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व नाभिक समाज आक्रमक झाला असून जोपर्यंत मुख्यमंत्री जाहीर माफी मागणार नाही तोपर्यंत सर्व नाभिक समाज शेगाव शहर व तालुक्याच्या वतीने मोर्चा काढून स्थानिक शिवाजी चौक ते तहसील कार्यालयात जाऊन काळ्या पट्टी लावून जाहीर निषेध नोंदविण्यात आला. नाभिक समाज महामंडळाच्या वतीने शहर अध्यक्ष मंगेश भाऊ, शिवसेना अध्यक्ष गोपाल पांडे, राजू तायडे सह इतर नागरिक उपस्थित होते. जो निषेध मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला त्या मोर्चाला आम्ही भारी बहुजन महासंघाच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिला आहे. एक सुजाण नागरिक या महाराष्ट्राचा प्रमुख जर एका समाजाबद्दल असं बोलते की ज्या समाजाचा आदर्श इतर समाजांनी घ्यावा, समाजामध्ये कधी त्यांनी बेरोजगारी फिरू दिली नाही, कधी समाजामध्ये बेरोजगार निर्माण होऊ दिले नाहीत, स्वतःच्या मुलाला व्यवसाय करून असा व्यावसायिक समाज या देशामध्ये या राज्यामध्ये कोणता समाज नाही, याचा या समाजाचा आदर्श लोकांनी घ्यावा आणि त्या समाजाबद्दल असं अपाची शब्दात एका मुख्यमंत्र्यांनी बोलावं हे बाब अतिशय निंदनीय आहे. त्या गोष्टीचा आम्ही भारिप बहुजन महासंघाच्या वतीने निषेध करतो आणि संबंधित मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीची माफी जर मागितली नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्यासाठी आम्ही या लोकांच्या सोबत राहू. सिद्धार्थ गावंडे, शेगाव.